तर जय शिवराय, जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला लगेच कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करा. कारण की भावनो, आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. भावनो, याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिंपली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर भावनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणं चालू होऊन जातील. या व्हिडिओचे सर्व मटेरियल भावनो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही इझिली आपले सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा वाला व्हिडिओ दिला आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर भावनो तुम्हाला कोणत्या प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावनो, तुम्हाला आपले मॉडेलचे फोटो हवे असेल तर ते भावनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तिथून तुम्ही इझिली आपले मॉडेलचे फोटोज डाउनलोड करू शकता. तर चला भावनो, आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तुम्हाला आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर भावनो, मी हा वाला व्हिडिओ आपल्या शेतात माझ्या शेतात शूट करत आहे. आणि मी भावनो, आपला जो माईक आहे तो सुद्धा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे थोडा नॉईस येत असेल तर त्याच्यासाठी सॉरी. आजच्या दिवस ॲडजस्ट करून घ्या. तर सिम्पली तुम्हाला भावनो याच्यावर एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचं आहे. या ओव्हरले इफेक्टची लिंक भावनो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पल तुम्हाला याच्यावर एक इमोजी ॲड करून घ्यायची. इमोजी आपल्या फुटपर्यंत खिचून घ्यायचे. घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला याच्यावर इमेजेस ॲड करायचे. तर इमेजेस भावनो मी सोनी आमच्या व्हिडिओमध्ये यूज करणार आहे. तुम्हाला इतर कोणते मॉडेलचे फोटो यूज करायचे असेल तर तुम्ही तेही करू शकता. भावनो, अशा पद्धतीने तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर इथं मी काही फोटो यूज करणार आहोत भावनो, आणि इथं काही फोटो यूज करणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की मी क्वचितच फोटो यूज करत असतो. पूर्ण फोटो यूज केले तर भावनो आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे मी क्वचितच फोटो यूज करत असतो. तर भावनो, क्वचितच फोटो यूज करून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजून देतो. तर ओके भावनो, मी एवढे फोटोज याच्यात यूज केले आहे. तर आता आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचे आहे. तर शेक इफेक्ट ॲड करण्याच्या आधी भावनो तुम्हाला याच्यात सर्व फोटो यूज करून घ्यायचे, त्याच्यानंतर शेक इफेक्ट ॲड करायचे. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बॅक येऊन आल्यानंतर सिम्पली तो वरची लेअर आहे भावनो, तो इमोजीचा इफेक्ट आहे, तुम्हाला इथून सिम्पली इथून कॉपी करून घ्यायचं भावनो. अशा पद्धतीने इथून कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आल्यानंतर भावनो, जे आपली इमोजी आहे त्याच्यावर हवाला इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक आपल्या बिटमार्क आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. इथून जो फर्स्ट इफेक्ट आहे भावनो, तुम्हाला फर्स्ट इफेक्टला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर सिम्पली आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये बॅक येऊन जायचं आहे. आल्यानंतर भावनो, इथं आपण छोटे छोटे फोटोज यूज केले होते, 3 फोटोज यूज केले होते. मी 3च फोटो यूज केले होते, पण तुम्हाला याच्यात पूर्ण फोटो यूज करून घ्यायचे. तर हवाला इफेक्ट तुम्हाला फर्स्ट फोटोपासून तर 14.10 एवढ्या फोटोंना तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इमेजवर क्लिक करून घ्यायचं भावनो. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता भावनो, अशा पद्धतीने तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आल्यानंतर आपला जो दुसरा इफेक्ट आहे भावनो, तुम्हाला दुसरा इफेक्टला इथून कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर सिम्पली आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये बॅक येऊन जायचं आहे. आल्यानंतर सिम्पली भावनो, तुम्हाला थोडं समोर यायचं भावनो. इथं 10.14 हे इथं यायचं भावनो. या 2 फोटोला तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. मोठा फोटो सोडायचा आहे आणि 2 फोटोला ॲड करायचा आहे. अजून मोठा फोटो सोडायचा आहे, 2 फोटोला ॲड करायचा आहे. अजून मोठा फोटो सोडायचा आणि 2 फोटोला अशा पद्धतीने तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा लास्टपर्यंत. असेच बीट मी दिलेले आहे तुम्हाला. 2 फोटो लहान आणि 1 फोटो मोठा. तर लहान फोटोला तुम्हाला हवाला इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करायचा भावनो. तर जो उरलेला आपला जो तिसरा इफेक्ट आहे भावनो, तुम्हाला तिसरा इफेक्ट उरलेला जेवढे फोटोज आहे भावनो, मोठेवाले फोटो, त्यानं तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्ण रेडी होऊन जाणार आहे. तर भावनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.